अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. जेथे सर्वदा शिवस्मरण तेथे भुक्तिमुक्ती सर्व कल्याण. नाना संकटे विघ्ने दारुण न बाधती कालत्रयी. संकेते अथवा हास्य करुणी भलत्या मिसे घडो शिवस्मरण. न कळता परिसासी लोह जान संघटता सुवर्ण करी की. न कळता प्राशिले अमृत परी अमर करी की. यथार्थ औषधे नेनता भक्षित परी रोग सत्य हरी की. शुक्ल तृण पर्वत अद्भुत नेनता बाळक अकस्मात. अग्नि स्फुल्लिंग टाकीत परी भस्म यथार्थ करी की. तैसे न कळता घडे शिवस्मरण परी सकळ दोषा होय दहन. अथवा विनोदे करुण शिवस्मरण घडो का. हे का व्यर्थ हा का फोडती शिव शिव नामे ओरडती. अरे का हे उगे न राहती हर हर गर्जिती वेळोवेळा. शिवनामाचा करती कोल्हाळ माझे उठविले कपाळ. शिव शिव म्हणता वेळोवेळ काय येते यांच्या हाता. ऐसे हेळणी करी क्षणोक्षणी परी उमावल्लभ नाम ये वेदांवदनी. पुत्र कन्या नामे करुणी शिवस्मरण घडो का. महाप्रीतीने करता शिवस्मरण आदरे करता शिवध्यान. शिवस्वरूप मानुनी ब्राह्मण संतपर्ण करी सदा. ऐसी शिवे आवडी धरी त्याही माझी आली शिवरात्री. उपवास जागरण करी होय बोहरी महात्पापा. ते दिवशी बिल्वदळे घेऊनी यथा सांग घडले शिवार्चन. तरी सहस्त्रजन्मीचे पाप संपूर्ण भस्म होऊन जाईल. नित्य बिल्वदळे शिवासी वाहत त्या एवढा नाही पुण्यवंत. तो तरेल हे नवल नव्हे सत्य त्याचं दर्शने बहुतारती. प्रातःकाळी घेता शिवदर्शन यामिनीचे पाप जाय जळून. पूर्वजन्मीचे दोष घन मध्यानी दर्शन घेता नुरती. सायंकाळी शिव पाहता सप्रेम सप्तजन्मीचे पाप होय भस्म. शिवरात्रीचा महिमा परम शेषही वर्णू शकेना. कपिलाष्टशी अर्धोदय संक्रमण महोदय गजच्छय्या ग्रहण. इतुकेही पर्व काळ ओवाळूने शिवरात्रीवरून टाकावे. शिवरात्री आधीच पुण्य दिवस त्यावरी पूजन जागरण विशेष. त्रिकाळ पूजा आणि रुद्रघोष यांच्या पुण्यासी पार नाही. वसिष्ठ विश्वामित्राद्री मुनीश्वर सुरगण गंधर्व किन्नर सिद्ध चारण विद्याधर शिवरात्र व्रत करताती. यदर्थी सुरस कथा बहुत शौनकादिका सांगे सुत. ती श्रोते ऐकावी सावध चित्त आत्तादरे करुणिया. तरी मासा माझी माघ मास ज्यांचा व्यास महिमावर्णी विशेष. त्या माझी कृष्ण चतुर्दशीस मुख्य शिवरात्री जाणीजे. विद्याद्रिवासी एक व्याध मृग पक्षी घातक परम निषेध. महानिर्दहिंसक निषाद केले अपराध बहु त्याने. धनुष्यबाण घेऊनी करी पारधीस चालला दुराचारी. पाशवागुरा कक्षेसी धरी कवचलेत हरितवर्ण. करी गोधा गुली त्राण आणि कही हाती शस्त्र सामुग्री घेऊन. काननी जाता शिवस्थान शोभायमान देखिले. तव तो शिवरात्रीचा दिन यात्रा आली चहूकडून. शिवमंदिर शृंगारून शोभा आणली कैलासीची. शुद्ध रजत मगट वर्ण देवालय झळकले शोभायमान. गगनचुंबित ध्वजपूर्ण रत्नजडित कळस तळपताती. मध्ये मणिमय शिवलिंग भक्त पूजा करिताती सांग. अभिषेक धारा अभंग विप्र धरिते रुद्रघोष. एक टाळ मृदुंग घेऊन सप्रेम करती शिवकीर्तन. श्रोते करटाळी वाजून हर हर शब्दे घोष करीती. नाना परिमळ द्रव्य सुवास तेने दशदिशा दुमदुमल्या विशेष. लक्षदीपांचे प्रकाश जय जल घोष घंटारव. शशीमुख गर्जिती भेरी त्यांच्या नादन माये अंबरी. एव चतुर्विध वाद्ये नानापरी भक्त वाजविती आनंदे. तो तेथे व्याधपातला समोर विलोकी सर्व सोहळा. एक मुहूर्त उभा ठाकला हसत बोलला विनोदे. हे मूर्ख अवघे जन येथे द्रव्य काय व्यर्थ नासून. आत दगड बाहेर पाषाण देवपण येथे कैचे. उत्तम अन्न सांडून व्यर्थ का करता उपोषण. ऐसिया चेष्टा करीत तेथून काननाप्रती जातसे. लोकनामे गर्जिती वारंवार आपणही विनोद म्हणे शिव हर हर. सहज सव्य घालून शिवमंदिर घोर कांतार प्रविशला. वाचेसी लागला तोची वेद विनोदे बोले शिव शिव शब्द. नामप्रतापे दोष अगाध झडत सर्व चालले. घोरादार सेवतावन न ढळत तिचा जीव लघु दारुण. तो वरुण दिग्धूचे सदन वासरमणी प्रवेशला. निशा प्रवर्तना सबळ की ब्रह्मांड करंडा भरलेले काजळ. की विशाळ कृष्ण कंबळ मंडप काय उभारला. विगधव जेवी कामिनी तेवी न शोभे कदा यामिनी. जरी मंडित दिसे उडुगणी तरी पतिहीन रजनी ते. जैसे पंडित गेलिया सभेतून मूर्ख जलपती पाखंड ज्ञान. जेवी असता जाता सहस्त्र किरण उडुगणे मागे झळकती. असो ऐशा निशा दाटली सुबुध अवघा वेळ उपवास निषद.
तो एक सरोवर अगाध दृष्टी देखिले शोधता. अनेक संपत्ती सौभाग्य सदनी तेवी सरोवरी शोभती कुमुदिनी. तटी बिल्वद वृक्ष गगनी शोभायमान पसरला. योग भ्रष्ट कर्मभूमीसी पावती जनन तेवी बिल्व डहाळया गगनीहून. भूमीसी लागल्या येऊन माझी रवी शशी किरण न दिसे. त्यात तम दाटले दारुण माझी बैसला व्याध जाऊन. शारसनी शर लावून कानाडी ओढन सावज लक्षी. दृष्टी बिल्वदळे दाटली बहुत ती दक्षिण हस्ते खुडोनी टाकीत. तो तेथे पद्मज हस्ते स्थापित शिवलिंग दिव्य होते. त्यावरी बिल्वदळे पडत तेने संतोषला अर्पणानाथ. व्यादासी उपवास जागरण घडत सायास न करता अनासये. वाचे शिवनामाचा चाळा हर हर मने वेळोवेळा. पापक्षय होत चालला पूजन स्मरण सर्व घडले. एक याम झाली रजनी तो जलपाना लागी एक हरिणी. आली तेथे ते गर्भिणी परम सुकुमार तेजस्वी. व्याध तेने लक्षिला दुरुण कृतांतवत परम दारुण. आकर्ष ओढला बाण देखोनी हरिणी बोलतसे. म्हणे महापुरुषा अन्यायाविन कामजवरी लाविला बाण. मी तव हरिणी आहे गर्भिण वध तुवा न करावा. उदरात गर्भ सूक्ष्म अज्ञान वधिता दोष तुझ दारुण. एक रथभरी जीव वदिता सान तरी एक भस्म वदियेला. शतभस्म वंदिता एक वृषभत्तेचे पातक. शतवृषभ तो गोहत्या देख घडली शास्त्रे वदतसे. शतगोहत्येचे पातक पूर्ण एक वधिता होय ब्राह्मण. शतब्रह्महत्येचा पातक जाण एक स्त्री वधिलिया. शत स्त्रियाहुनी अधिक एक गुरुहत्येचे पातक. त्याहुनी शतगुणी देख गर्भिणी एक वधिलिया. तरी अन्याय नसता ये अवसरी मज मारसी कावनांतरी. व्याध म्हणे कुटुंब धरी उपवासी वाट पाहत. मीही आजी निराहार अन्न नाहीच अनुमात्र. परिमृगी होऊन सुंदर गोष्टी वदसी शास्त्राच्या. मज आश्चर्य वाटे पोटी नराईशी सांगती गोष्टी. तुझ देखून या दृष्टी दया हृदयी उपजतसे. पूर्वी तू होतीस कोण तुझ एवढे ज्ञान कोठून. तू विशाळ नेत्री रूप लावण्य सर्व वर्तमान मज सांगे. मृगी म्हणे ते अवसरी पूर्वी मंथन करता क्षीरसागरी. चतुर्दश रत्ने काढले सुरासुरी महत्प्रयत्ने करुनिया. त्या माझी मी रंभा चतुर मज देखोनी भुलती सुरवर. नाना तपे आचरुणी अपार तपस्वी पावती आम्हा ते. म्या नयन कटाक्षा जाळे पसरून बांधले निर्जराचे मनमीन. माझी अंग सुरवासा वेधून मुनी भ्रमर धावती. माझे गायन ऐकाव्या सुरंग सुधापानी धावती कुरंग. मी भोगी स्वर्गीचे दिव्य भोग स्वरूपे न मानी कोणासी. मद अंगी चढला बहुत शिवभजन टाकिले समस्त. शिवरात्री सोमवार प्रदोष व्रत शिवार्चन सोडले म्या. सोडून या सुधापान करू लागले मद्यप्राशान. हिरण नाम दैत्य दारुण सूर सोडून रतले त्यासी. ऐसा लोटला काळ अपार मृगयेला गेला तो असुर. त्या दृष्टा संगे अर्पणावर भजन पूजन विसरले. मनासी ऐसे वाटले पूर्ण असुर गेला मृगये लागून. इतक्यात घ्यावे शिवदर्शन म्हणून गेले कैलासा. मज देखुनी हिमनग दामात परम क्षोभिनी शाप देत. तू परम पापिनी यथार्थ मृगी होई मृत्यू लोकी. तुझ्या सख्या दोघी जणी त्या होतील तुझ सवे हिरणी. हिरण्य असुर माझ्या भजनी असावद सर्वदा. तोही मृग होऊनी सत्य तुम्हासीच होईल रत. एक व्याध सावध चित्त मग म्या शिव प्रार्थिला. हे पंचवदना विरूपाक्षा सच्चिदानंदा कर्मध्यक्षा. दशमख दळना सर्व साक्षा उशाप देई आम्हा ते. भोळा चक्रवर्ती दयाळ उशाप बदला फनफेल धवल. 12 वर्षे भरता तात्काळ पावला माझया पदाते. मग आम्ही मृगयोनी जन्मलो हे कर्म अवनी. मी गर्भिणी आहे हिरणी प्रसूत काल समीप असे. तरी मी आपल्या स्वस्थळा जाऊन सत्वर येते गर्भ ठेवून. मग तू सुखे घेई प्राण सत्यवचन हे माझे. ऐशी मृगी बोलली सावध चित्त त्यावरी तो व्याध काय बोलत. तू गोड बोलसी यथार्थ परी विश्वास मज न वाटे. नाना परी असत्य बोलून करावे शरीराचे संरक्षण. हे प्राणी मात्रासी आहे ज्ञान तरी तू शपथ वदे आता. महत्पापे उच्चारुण शपथ वदे यथार्थ पूर्ण. यावरी ते हरणी दीनवदन वाहत आन एका ते. ब्राह्मण कुळी उपजोन जो न करी वेदशास्त्रध्यायन. सत्य शौर्य वर्जित संध्याहीन माझे शिरी पातकते. एक वद विक्रय करीती पूर्ण कृतज्ञ परपीडिक नावडे भजन. एक दानासी करती विघ्न गुरुनिंदा श्रवण एक करीती. रमावर उमावरीचे निंदा
परी त्या पापाची मज होय आपदा. दान दिधले ते ब्रह्मवृंदा, हिरोणी घेते माघारे. एक यती निंदा करीती, एक शास्त्रे पाहती, द्वैत निर्मिती, नाना भ्रष्ट मार्गे आचरती, स्वधर्म आपला सांडूनिया. देवालया माझी जाऊन, हरिकथा पुराण श्रवणी, जे बसती विडा घेऊन, ते कोडी होती पापये. जे देवळात करीती स्त्री संभोग, त्या स्त्री भ्रतरासी करती वियोग. ते नपुसक होऊन अभाग्य, उपजती या जन्मी. वर्मकर्मे निंदा करीत, ते जगपुरुष भक्षक काग होत. शिष्यासी विद्या असोनी न सांगत, ते पिंगळा होत निर्धारे. अनुचित प्रतिग्रह ब्राह्मण घेती, त्यानिमित्ते गंडमाळा होती. परक्षेत्रीच्या गायी वळून आणती, अल्पयुषी होती ते या जन्मी. जो राजा करी प्रजा पीडन, तो या जन्मी व्याघ्र का सर्प होय दारुण. वृथा करती साधू छळन, निर्वश पूर्ण होय त्याचा. स्त्रिया व्रतनेमे करती, भ्रातरासी आव्हेरिती, धनधान्य असुनी वंचिती, त्या वाघुळा होती या जन्मी. पुरुष कुरूप म्हणून या त्यागती, त्या या जन्मी बालविधवा होती. तेनेही जार कर्म करती, मग त्या होती वारंगना. ज्या भ्रातरासी निर्भस्तिती, त्या दासी किंवा कुलटा होती. सेवक स्वामीचा द्रोह करीती, ते या जन्मा येती श्वानाच्या. सेवकापासून सेवा घेऊन, त्यांचे न दे जो वेतन, तो अत्यंत भिकारी होऊन दारोदारी हिंडतसे. स्त्री पुरुष गुंज बोलता, जो जाऊन एके तत्वता, त्यांची स्त्री दुरावे हिंडता, अन्न न मिळे तया ते. जे जारण मारण करीती, ते भूत प्रेत पिशाच होती. यती उपासवे पीडिती, त्या दुष्काळ जन्मवरी. स्त्री रजस्वला होऊन गृही वावरे जे पापिनी, पूर्वजरुधनी पडती पत्नी, त्या गृही देव पितृगण न येती. जे देवीच्या दीपाचे तेल नेती, ते या जन्मी निपुत्रिक होती. त्या अन्न चोरी भक्षिती, त्या मार्जरी होती या जन्मी. ब्राह्मणासी कदन घालुनी, आपण भक्षिती षडसपकन्य, त्यांचे गर्भ पडती गळून आपुल्या कर्मवशे. जो माता पिता शिष्यनवित, तो ये जन्मी मरकट होत. सासू स्वरा सूष्णा गांजित, तरी बाळक न वाचे तियेचे. मृगी म्हणे व्याधा लागून, जरी मी नये परतून, तरीही महातपापे संपूर्ण, माझ्या माथा बैसोत. हे मिथ्या गोष्ट होय साचार, तरी घोडो शिवपूजेचा अपहार. ऐसी शपथ ऐकता निर्धार, व्याध शकला मानसी. म्हणे पतिव्रते जाई आता, सत्वर येई निशा सरता. हरिणी मागे शिवपदासी तत्वता, पुण्यवंता जाशील. उदकपान करुणी वेगी, निजश्रमा गेली ते कुरंगी. इकडे व्याध दक्षिण भागी, टाकी बिल्वदळे खडुनिया. 2 प्रहर झाली यामिनी, द्वितीय पूजा शिवे मानुनी. अर्धपाप जळाले मुळीहुनी, सप्तजन्मीचे ते धवा. नामी आवड जडली पूर्ण, व्याध करी शिवस्मरण. मृगी मुखे ऐकले निरूपण, सहज जागरण घडले तया. तो दुसरी हरिणी अकस्मात, पाथिली तेथे तृषाक्रांत. व्याधे बाण ओढिता त्वरित, करुणा भाकी हरिणी ती. तो म्हणे व्याधा एक ते समयी, मज कामा नळे पडिले पाही. पतीसी भोग देव निलवलाही, परतून येते सत्वर. व्याध आश्चर्य करी मनात, म्हणे शपथ बोलुनी जाई त्वरित. धन्य तुमचे जीवित्व, सर्व शास्त्रात ठाऊका. वापी तळग सरोवर, जो पतीत मोडी देवागार. गुरु निंदक मद्यपान, दुराचार तो पापी समग्र मस्तकी माझ्या. महाक्षत्रिय आपण म्हणवित, समरागिनी मागे पळत. वृत्ती हरी सीमा लोटीत, ग्रंथ निंदित महापुरुषाचे. वेदशास्त्राची निंदा करीती, सद्भक्तासी द्वेष धरी. हरिहर चरित्रे अव्हेरी, माझे शिरी ती पापे. धनधान्य असोनी पाही, पती लागी शिनवी म्हणे नाही. पती सांडुनी निजे परगृही, ती पापे माझ्या माथा. पुत्र स्नुषा सन्मार्ग वर्तता, त्यासी व्यर्थची गांजती जे न पाहता. ते कुरूप होती तत्वता, हिंडता भिक्षा न मिळेची. बंधू जे वैर करती, ते या जन्मी मत्स्य होती. गुरूंचे उणे जे पाहती, त्यांची संपत्ती दग्ध होय. जे मार्गस्थीचे वस्त्रे हरती, ते अतिशूद्र प्रेतवस्त्रे पांघरती. आम्ही तपस्वी म्हणून या अनाचार करती, ते घुले होती मोकाट. दासी स्वामींची सेवा न करी, ती या जन्मी होय मगरी. जो कन्या विक्रय करी, हिंसोक योनी निपजे तो. स्त्री भ्रातराची सेवा करीत, ती जो व्यर्थची गांजत. त्याच गृहभंग होत, जन्मजन्मांतरी न सुटे. ब्राह्मण करी रसविक्रय, घेता देता मद्यापी होय. जो ब्रह्मवृंद अपमानित आहे, तो होय ब्रह्मराक्षस. एके उपकार केला जो नष्ट नावठी त्याला, तो कृतज्ञ जंत झाला पूर्वकर्मे जाणीजे.
विप्रशाती जेवणी स्त्रीभोग करी ते दिनी, तो श्वान सुरकयोनी उपजेल निसंशये. व्यवहारी देहांत बैसोनी खोटी साक्ष देई गर्जन, पूर्वजन की पावती पतन असत्य साक्ष देताची. दोघे स्त्रिया करुण एकीचेच राखी जो मान, तो गोचिड होय जान सारमेय शरीरी. पूर्वजन्मी कोडी उदक त्यांचा मळमूत्र निषोध देख, करता साधू निंदा आवश्यक सत्वर दंत भग्न होती. देवालयी करी भोजन तरी ये जन्मी होय क्षीण, पृथ्वीपतीची निंदा करिता जान उदरी मंदाग्न होय पय. ग्रहण समयी करी भोजन त्यासी पित्तरोग होय दारुण, पोरे बाळे विकी परदेशी नेऊन तरी सर्वांगी कृष्ठ भरे. जी स्त्री करे गर्भपात ती उपजे वंद्या होऊन, देवालय टाकी पाडून तरी अंगभंग होय त्याचा. अपराधविन स्त्रीसी गांजताही त्याचे ये जन्मी एक अंग जाय. ब्राह्मणाचे अन्न हरिती पापिये त्यांचा वंश न वाढे कधी. गुरु संत माता पिता त्यासी जो होय निर्बस्तता, तरी वाचा जाय तत्वता अडखळे बोलता क्षणक्षणा. जो ब्राह्मणासी दंड मारी त्यासी व्याधी तिडकी लागता शरीरी, जो संतासी वादविवाद करी दीर्घदंत होई त्याचे. देवदारीचे तरुवर अश्वत्वादी वृक्ष साचार, तोडता पांगुळा होय निर्धार भिक्षा न मिळे हिंडता. जो सुतकान्न भक्षित त्याचे उदरी नाना रोग होत, आपणची परिमळ द्रव्य भोगी समस्त तरी दुर्गंधी सत्यवर सर्वांगी. ब्राह्मणाचे ऋण न देती तरी बाळपणी मृत्यू पावे पिता, जलवृक्ष छाया मोडता तरी एकही स्थळ न मिळे त्याते. ब्राह्मणासी आशा लावून चाळविने दी कदा दान, तो या जन्मी अन्न अन्न करीत हिंडे घरोघरी. जो पुत्र देश करीत आणि दरिद्र्यांचे लग्न मोडित, तरी त्यासी सल राहे पोटात वंध्या निश्चित संसारी. जेने ब्राह्मण बांधिले निग्रहून त्यासी सांडसे तोडी सूर्यनंदन, जो नायके कथा ग्रंथ पावन बधीर होय जन्मोजन्मी. जो पीडी माता पित्यास त्याचा सर्वदा होई कार्यनाश, एकासी भजे निंदा सर्व देवास तरी एकची पुत्र होय त्यासी. जो चांडाळ गोधव करी त्यासी मिळे कर्कश नारी, वृषभवंदिता निर्धारी शतमूर्ख पुत्र होय त्यासी. उदक तृणेविन पशु मारित तरी मुक्याची प्रजा होई समस्त, जो पतिव्रतेसी भोगू इच्छित तरी कुरूप नारी कर्कश मिळे. जो पारधी बहु जीव संहारी तो फेफरा होय संसारी, गुरुचा त्याग जो चांडाळ करी तो उपजिताची मृत्यू पावे. नित्य अथवा रविवारी मुते रवी समोर त्याचे बाळपणी दंतभग्न केश शुभ्र, जे मृत बाळासाठी रुदती निर्धार त्यासी हासता निपुत्रिक होय. हरिणी म्हणे व्याधा लागून मी सत्वर येते पतीसी भोग देऊन, न ये तरी ही पापे संपूर्ण माझ्या माथा बसोत पै. व्याध मनात शंकून म्हणे धन्य धन तुमचे ज्ञान, सत्वरे येई गृहासी जाऊन सत्य संपूर्ण सांभाळी. जलपान करुणी वेगी आश्रम गेली ते कुरंगी, तो मृगराज तोची प्रसंगी जलपानार्थ पातला. व्याधे ओढिला बाण तो मृग बोले दीनवदन, म्हणे माझ्या स्त्रिया पतिव्रता सगुण त्यांच्या पुसून येतो मी. शपथ एक त्वरित कीर्तन करता प्रेमळ भक्त, तो कथारंग मोडता निर्वंश होत ते पापे सत्य मम माथा. ब्रह्मकर्म वेदांत शूद्र जे जांगे आचरत, तो अधम नरकी पडत परधर्म आचरता. तीर्थयात्रेसी विघ्न करी वाट पाडी वस्त्र द्रव्यहरी, तरी सर्वांगी व्रण अघोरी नरकी पडे कल्पपर्यंत. शास्त्रकोशही नाही प्रमाण कूट कविता करी शूद्र लक्षण, हरिती ब्राह्मणाचा मान तरी संतान तयाचे न भाडे. हरिदिनी शिवदिनी उपोषण विधियुक्त न करी द्वादशी पूर्ण, तरी हस्तपाद क्षीण होती त्यांचे निर्धारे. एक शिवहरी प्रतिमा फोडती एक भगवांना विघ्ने करती, एक शिवमहिमा उच्छेदिती नरकी होती कीटकते. मातृद्रोही त्यासी व्याधी भरे पितृद्रोही पिचाशे विचरे, गुरुद्रोही तत्काळ मरे भूतप्रेतगणी विचरे तो. विप्र आहार बहुत जेवती त्यासी तो हासे दुर्मती, त्यांचे मुखी अरोचक रोग निश्चिती न सोडती जन्मवरी. एक गो विक्रय करती एक कन्या विक्रय अर्जिती, ते नर मार्जर मस्त होती बाळे भक्षिती आपुली. जो कन्या भगिनी अभिलाषी कामदृष्टी निहाळी पतिव्रतेसी, प्रमेह रोग होय त्यासी की खडा गुह्यात दाटत. प्रासाद भंग लिंग भंग करी देवांची उपकरणे अलंकार चोरी, देव प्रतिष्ठा अव्हेरी पंडुरोग होय तेथे. एक मित्रद्रोही विश्वघातक करी मातृपित्या हत्या गुरुसी संकटी पाडती. ब्रह्मवद गोवधन व आरती अंगी सामर्थ्य असोनिया, ब्राह्मण बैसोनी बाहेरी उत्तमांना जेवती गृहांतरी. सोयऱ्यांची प्रार्थना करी संग्रहोनी पोट शिळू होती तया. एक कर्मष्ट पंचयज्ञ न करीती एक ब्राह्मणांची सदने जाळती. एक दिनासी मार्गी नागवती एक संतांचा करती अपमान, एक करती गुळ छळन एक म्हणती पाहो याचे लक्षण.
नाना दोष आरोपिती अज्ञान त्यांचे संतानन वाढे. जो सदा पितृद्वेष करी तो ब्रह्मवृंदासी अव्हेरी. शिवकीर्तन ऐकता त्रासे अंतरी तो पितृवीर्य नव्हे तो. शिवकीर्तन नव्हे सादर तरी कर्ण मूळ रोग निर्धार. नास त्यांची गोष्टी जल्पे आहार अपार तो दुर्धर होय निर्धारे. शिवकीर्तन किंवा पुराण श्रवण तेथे शयन करता सर्प होय दारुण. एक अतिवादळ छळक जान तो पिशाचियोनी पावती. एका देवार्चनी वीट येत ब्राह्मण पूजावया कंटाळत. तीर्थप्रसाद अव्हेरीत त्यांच्या आखुडीती अंगशिरा. मृग म्हणे ऐसी पापे अपार मम मस्तकी होईल परंभार. मग पराधी म्हणे सत्वर जाई स्वस्थाना मृगवया. व्याध शिवनामे गर्जिते क्षणी कंठ सद्गतीत अश्रुनयनी. मागुती बिल्वदळे खडुनी शिवावरी टाकतसे. प्रहारांचा पूजा चारी संपूर्ण झाल्या शिवजागरी. सप्तजन्मीची पापे निर्धारी मुळी हुनी भस्म झाली. तो पूर्व दिशा मुख प्राक्षाळीत सुपर्णाग्रज उदय पावत. आरक्त वर्ण शोभा दिसत तेची कुमकुम प्राचीचे. तो तिसरी मृगी आली अकस्मात व्याध देखिला कृतातवंत. म्हणे मारू नको मज यथार्थ बाळासी स्तन देऊन येते मी. व्याध अत्यंत हर्षभरित म्हणे ही काय बोलले शास्त्रार्थ. तो ऐकावया म्हणत शपथ करून जाय तू. यावरी मृगी म्हणे व्याध एक जो तृणदाहक ग्रामदाहक. जो गो ब्राह्मणांचे कोडी उदक. क्षयरोग त्यासी न सोडी. ब्राह्मणांची सदने हरित देख त्यांचे पूर्वज रौरवी पडती निशंक. मातृपुत्र विघडती एक स्त्रीपुरुषा विखड पाडती. देव ब्राह्मण देखुनी खालती न करीती कदा मान. निंदित बोलती कठोर वचन यम कर चरण छेदितयाचे. परवस्तू चोरावया देख अकंठित लाविला असे रोख. साधू सन्माने मानी दुःख त्यासी नेत्र रोग तिडका न सोडती. पुस्तक चोरते मुके होती रत्न चोरीचे रेत्र जाती. अत्यंत गरिबी महिष होती पारधी निश्चिती क्षेण पक्षी. भक्तांची जो निंदा करीती त्यांचे मुखी दुर्गंधी घाणीत. जो मात्या पित्यासी ताडित दुला होई त्या लागी. जो अत्यंत कृपण धन न वेची अनुप्रमाण. तो महाभुजंग होऊन घुसघुशीत बैसे तेथे. भिक्षेशी यतीश्वर आला तो जेने रीता दवडला. शिव त्यावरी जान कोपला संतती संपत्ती दग्ध होय. ब्राह्मण बैसला पात्रावरी उठवून घातला बाहेरी. त्याहून या दुराचारी दुसरा कोणी नसेची. ऐसा धर्माधर्म ऐकून पारधी सद्गत बोले वचन. स्वस्थळा जाई जलपान करून बाळासी स्तन देऊन येई. ऐसे ऐकून मृगी लवलाया गेली जलप्राशन करून या. बाळे स्तनी लावून या तृप्त केले तियेने. वडील झाली प्रसूत दुसरा पतीची कामना पूर्वित. मृगराज म्हणे आता त्वरित जाऊ चला व्याधापासी. मृग पाडसासी सहित सर्वही व्याधापासी आले लवलाही. मृग म्हणे ते समय आधी मज बंधी पारधिया. मृगी म्हणे हा नवे विधी आम्ही जातो पतीच्या आधी. पाडसे म्हणती त्रिशुद्धी आम्हासी वधी पारधिया. त्यांची वचने ऐकता ते क्षणी व्याध सद्गत झाला मनी. अश्रुधारा लोटल्या नयनी लागे चरणी तयाच्या. म्हणे धन्य जिने माझे झाले तुमचे निमुखे निरूपण ऐकले. बहुता जन्मीचे पाप जळाले पावन केले शरीर. माता पिता गुरुदेव तुम्हीच आता माझे सर्व. कैचे संसार मिथ्या भाव पुत्र कलत्र सर्वत्र लटके सर्व लटके. व्याध बोले प्रेमे करुणा आता कधी मी शिवपद पावेन. तो अकस्मात आले विमान शिवगण बैसले त्यावरी. पंचवदन दशभुज व्याघ्रंबर नेसिला महाराज अद्भुत तयाचे तेज. दिक चक्रा माझी न समाये. दिव्य वाद्ये वाजविती किन्नर आलाप करीती वद्याधर. दिव्य सुमनांचे सांभार सुरगण स्वयं वर्षिती. मृगे पावले दिव्य शरीर व्याध करीती साष्टांग नमस्कार. मुखे म्हणे जय जय शिव हर हर तो शरीर भाव पालटला. परिसी झगडता लो होय सुवर्ण तैसा व्याध झाला दशभुज पंचवदन. शिवगणी बहुत प्रार्थना दिव्य विमानी बैसविला. मृगे पावले दिव्य शरीरे तेही विमानी आरुळली समग्र. व्याधाची स्तुती वारंवार करीती सुरगण सर्वही. व्याध नेला शिवपदाप्रती तारामंडळी मृग राहती. अद्यापि गगनी झळकती जन पाहती सर्व डोळा. सत्यवती हृदयरत्नी खाणी रसभरीत बोलला लिंगपुराणी. ते सज्जन ऐकोत दिनरजनी ब्रह्मानंदे करुणिया. धन्य ते शिवरात्री व्रत श्रवणे पातक दग्ध होत. जे हे पठन करीती सावध चित्त धन्य पुण्यवंत तेच नर तेची. सज्जन श्रोते निर्जर सत्ता प्राशन करीते शिवलीलामृत. निंदक असुर कुर्तिकी बहुत त्यासी प्राप्त कैचे हे. कैलासनाथ ब्रह्मानंद तयांचे पद कल्हार सुगंध. ते श्रीधर षडपद रुजी घालित शिवनामे. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंदपुराण मोत्तरखंड. परिसोत सज्जन अखंड द्वितीय अध्याय गोढा. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु.